हाय हॅलो नमस्कार. आपल्या भारतात जसे फूड स्टॉल लागतात ठिकठिकाणी तसे अमेरिकेत फूड स्टॉल्स लागतात का असं बऱ्याच जणांना प्रश्न पडतो. तर हो, अमेरिकेत सुद्धा फूड स्टॉल्स लागतात आणि हे तुम्ही बघू शकतात. आम्ही एका ठिकाणी आलो आहोत जिथे फूड फेस्टिवल चालू आहे आणि असे वेगवेगळे स्टॉल्स लागले आहेत. तर हा आहे चीज कर्ड्सचा, त्यानंतर हा डोनटसाठी स्पेशली आहे, मिनी डोनटसाठी. अमेरिकेतील फूड स्टॉलवरचं फूड कसं असतं ते बघूया आपण. तर अगोदर आम्ही घेतले आहे मिनी डोनट्स. अगदी सिंपल आहे पण खूप टेस्टी आहेत. कॉर्न डॉग आहे हा. आणि अमेरिकेत असे फूड स्टॉल बघून तुम्हाला काय वाटलंय ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब फॉर मोर व्हिडिओज. थँक्यू.